कितनी अच्छी है, तो कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ माँ, ओ माँ. पहिलं मला आधी रडायला येतं, माझ्या आईची आठवण येते, कारण माझ्या आईने खूप केलंय माझ्यासाठी. असं मी कधीच दिवस बघूक नाही की आई आजारी होती आणि आमका शाळेत जाऊक गावाक नाही किंवा खाऊक काय गावाक नाही. म्हणजे कधी कधी असं आठवतं की मनाला चटका लागतो की का असे पटकन हे केले ते. आई आठवत नाही असा कुठलाही दिवस जात नाही, कुठलाही क्षण नाही. मुलींची पण आवड होते, पण मुलगी नसल्या कारणामुळे ते मलाच मुलगी समजत होते. आणि कधी आई बाबा कधी उत्तर केला नाही. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. परपरिवाराकडं मातृदिनाच्या तुमका सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही छोटस सेलिब्रेशन करतो, म्हणजे इतके दिवस मनात खय रवली होती, पण आता इलव एकत्र तर म्हणूया करूया. तर आय होतीच तर म्हटलं आय घेऊन आता केक कापूया, तर तुम्ही पण सहभागी व्हा. चला आता सुरुवात करूया, पहिलं केक कापू. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा आहे. आईने मुलाला काय खर्च केलाय, कसे शिकवल्यान, कसे माझे पोरगे वागले होते व्यवस्थित. 3 मुलगे माझे कोणाच्या घरी नाही, कोणाच्या दारी नाही. आपला घर भला का आपला भला. हा, आणि कधी आई बाबा कधी उत्तर केला नाही. आताची मुलं कशी पण बोलतात, हा, आणि कशी पण वागतात. तशी माझ्या 3 मुलांनी काहीच केला नाही अजून तगत. आता पुढे काय तर मी सांगत नाही तुम्हाला. पण अजूनपर्यंत मुलासारखे जपत. अजून मुला माझ्या आई होई काय नको त्यांना ह्या असतात. 3 मुलगे माझ्या याच्यासाठी होत. माझा नवरा गेला तरी माका आठवण केल्याने नाही, विसरले नाहीत आणि मी त्यांना विसरणार नाही. मला रोज सांगतात ती माझे मुलगे कधी वाया नाही गेले, म्हणजे आजूबाजूला कशी पण परिस्थिती कोणाकडे गेले नाही, कोणाकडे काय मागले नाही. आपले घरात खाल्ल्याने काय घरात राहून व्यवस्थित जायचे नाही कधी, चुकून कोणाकडे नाही. रोज सकाळी उठल्यावर आधी बोलतात हे वाक्य. माझे पोरगे वागले तर तसे ना, अजून वागतात तसे. कोणाच्या घरी नाही जाणार कधी. कधी आहे बाबांनी त्यांना 5 रुपये दिले नाही का, 5 पैसे दिले नाही खायला, ही गोळी तरी खावा, चॉकलेट तर कधी नाही माझ्या पोरांका भेटलं. काय भेटलं तर घरातच खाले. एवढे पावले सोयरे येत पुढे आणि पण पोरांनी माझ्या कधी एक पुढं फोडल्यानी नाही अक्को. आणि वडल्यानी तर आपले 2-2 बिस्किटा खायचे, कधी चकट्याने खाल्या नाही कोणी एक. असं म्हटल्यानीच नाही, नाही तर मी खातोय त्या कशाक देव असं कधीच नाही म्हटल्याने. आणि आता पोरा आय झोपली रे झोपली का डबे रापा आताची नातवंड तिची तशी करतो. डबे राबत का, फ्रीज काय उघडत, काय काय करत आणि टीव्ही काय लावतात. माझ्या पोराने टीव्ही पण नाही बघल्या. पण आयेचं कौतुक करायचं मात्र आय आपल्या जिल्हा कोणाकडे कार्यक्रम असले कधी कमी पडत नाही. दारात जरी कार्यक्रम असले तरी पण माझे वाकून बघायचे नाही. बाय जाऊया तिथे असं वाकून बघूया, कधी बघल्यानी नाही. आताची पोरं वाईट काय लागला काय चालली बघायला. आवश्यक चांगलं पण नाही, पळाली झाली लगेच. माझे पोरं व्यवस्थितच वागले. माझ्या पोरा वागली तशी आहे व्यवस्थित. आणि नायकांनी सांगल्यानी पोरांका इथून हलवा, इथे वस्ती बरी नाही, तुम्ही कुठेतरी जावा. तुमचे पोरगे कोणत्या उठण्यात नाही, बसण्यात नाही, वाया जाता नाही, म्हणून तुम्ही आपली जागा बदला. ह्या डोबी गाठ आवशी बापाशीचे संस्कार पण डोबी गाठ पण त्यांनी खयो जागा असतात. कमळ चिखलात असला तरी शाळेतून इले का आपलं खाल्याने का आपले अभ्यास केल्याने, अभ्यास करून ते आपले शाळेत जायचे. खेळले खूप काय कष्ट केला. पाणी इले का इले मुलांचं सांगायला यायचे, पाणी भरायचे. हा, आणि पोरग्यांचे कष्ट सांगता, पण माझं आणि माझे दोन्ही दीर पण सांगतात की आईन आपल्या माहेरी खूप कष्ट केले. पाणी भरल्याने, कपडे घातल्याने, माझा पगार 2 नंबर मुलगा माझा सगळा करायचा काम लेकी सारख्या. ते मातृदिनामध्ये झिलाचाच चालला. अशा बघ आता जेल म्हणजे
त्यांना चेडू आहे ना हा. 2 नंबर तो चिल म्हणजे त्यांना चेडू पण अजून पण माझा मुलगे ना मला आईसारखे व्यवस्थित समजते आणि मी त्यांना विसरणार नाही आणि ते माका विसरणार नाही. कोण विसरता झील कधी आवश्यक आई कोण विसरता मोठा आई मुलगा कोणालाच माझा कधी विसरत कुठे नाही. गेला तरी सांगतो ना, आई काय वया तुका काय देऊ या आपलो गळ्यांचा भाग होता खर्च या बाई. या सगळ्यांना अंतली या आपलो माझा घरातला भाग होता सगळा. तिघांनी काय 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 गळ्या पण आणता संपले तर म्हणजे असं कधी काही वाटून काही नाही नाही. घेतलेला पण हा. स्वतःच्या मनाने सगळे करतात आणि विचारतात अजूनपर्यंत आई विचारतो तुझे गोळ्या संपले काय तुका काय वया पण अजून विचारतात. आता पुढचा काय मी सबका सांगत नाही. थोडक्यात काय म्हणजे आईने जेवढं म्हणजे पहिले कष्ट कष्ट काढले माफ ते मुलं काढले. विसरली नाही. हा. माझ्या या, मुलांनी नाही लय विसरली कष्ट नाही. काढले. माझं लग्न झाल्यापासून मी ऐकतोय दिरांच्या नवऱ्याच्या तोंडून ऐकतोय की आईने आमच्या माहेरी पण कष्ट काढल्याने आणि होय सुद्धा माहेरात पण 500 मेहनत रुपये पगार होतो. आय आता गोप्रो झिलांचा बहुतुक लय झाला. 500 रुपये पगार होतो त्याच्यात तिनं ते आपल्या 3 झिलांका एवढा चांगला शिक्षण दिल्यान चांगले संस्कार दिल्यान व्यवस्थित भाड्याच्या खोलीत होते पण व्यवस्थित अगदी म्हणतात ना पण परिस्थिती तशी रवत नाही. पण साथ दिला नाही. हा परिस्थिती तशी रवत नाही त्याला ते पण म्हणतात ह्यानाच केल्या. हा. बाबा पण सारखे म्हणायचे ह्यानाच तो व्यवहार केल्या माका काय जमला नसता. माझ्या नवऱ्यानं कधी मला हा. हे केलेलं नाही. हा नाही. बाकी आणि मग- बोलायचे मी कसा विंचवासारखे बिराड पाठीवर घेऊन फिरलोय. फिरलंय. या बाबांचा एक वाक्य होता. हा. बाकी बोलायचे ते पण कधी व्यवहारात नाही. हा, आणि त्यांचा तो व्यवहारात व्यवहार नाही. कधी जमायचा हा तिने केल्या म्हणतात ना एक एक काय ते म्हणतात ना संसाराची 2 चाकं असतात. एक जरासं मोडलं ना की दुसऱ्या चाकांना सावरून घेऊता असतात. मुलांचा एक काय कोणतरी कमी आणि एक कोणतरी जास्त. मुलांचा काय सगळ्यांना सगळ्यात जमतं असं नाही. व्यवहारात त्यांना नाही जमत हिला जमत. मुलांचा काय जमता जमता वया आणि नको. व्यवस्थित केल्या म्हणजे आणि मी एवढं जर माझं ऐकून आहे ना मोठं पोरगं ताच कधी रात्री 12 वाजता उठाने किती उठाने तरी कुकर उघडून आपला काय वया आता काय हा, म्हणजे रात्री पण आई ठेवायची. ठेवायचा मी माझं कधी जेवण आईचं महत्व पण ते जेवलेलं असायचं. हा कधी नाही असं नाही मग म्हणतोस ना नातवंका लागली ती आता तुझ्या मोठ्या झिलाक होती तशीच रापाची सवय लागली आता कुकरात भात नसता बाकी नाही रापली बाकी शोधून कसलं जेवण नाही. ते जेवण शोधत होते. असा झाला आता पण काय हो म्हणा सासू हा म्हणून मला पण चांगला नवरा मिळाला हेच मला मातृदिना दिवशी म्हणायचं म्हणजे सासूचं महत्व भरपूर आहे की आईमुळेच मला माझा चांगला नवरा मिळाला तुम्ही पण आपण व्यवस्थित त्या बघा, संस्कार व्यवस्थित देणार करा. तसं पुढची करा. पिढी घडत असते. घडत असते असं. जसे तिने आपल्या मुलांना चांगले हा. संस्कार दिले तसे तसं आपल्या मुलांना पण आपल्या मी मुलांना आहे का किती सांगतोय आपले तुझे 2 हो. पोरं ती आता व्यवस्थित राहा हम्म. तू व्यवस्थित आमका राहा. पण सांगत असता पोरं. आजारी पडलो की म्हणतली तुम्ही डॉक्टरकडे जावा. आता तुम्ही जर आजारी पडला तर तांदळासारखी पोरं आहात त्यांच्याकडे कोण पोरं करतलं कोण त्याचं बघणार? कोण मी बघणार कुठे माहेरी पण गेले औषधी शिवाय नाही. कोण कुठे बघत नाही गावात गेले नाही पोरांका टाकून आम्ही कुठेच गेलो हा, नाही आई पण कुठे गेली त्यांच्या नाही. माहेराक नाही का घरी कोणत्या असा आई शकत नाही. असा आई असावी ते म्हणतात ना असं आई आपल्या सारखे पोराला आई दैवत साऱ्या पोरांका जगतावर भेटावं. नाही सच्चे है के भगवान है मगर फिर भी अनजान है धरती पे रूप माँ बाप का ए विधाता की पहचान है तो कितनी अच्छी है तो कितनी भोली है प्यारी प्यारी है ओ माँ ओ माँ ओ माँ ओ माँ आता आईबद्दल मोठं झील बोलतलो म्हणजे माझे मिस्टर चला आपण आता जाऊया आणि बसले 2 नंबर भावाची म्हणजे माझ्या नणंद हा माझी नणंद बागो झील पण येतलो हा चला बोला आता पण आईने खूप म्हणजे खूपच म्हणजे बोलतात ना त्याला काही सीमाच नाहीये तिने म्हणजे आम्ही एवढी म्हणजे 11 महिन्याच्या मुदतीवरती आम्ही दिवस काढले म्हणजे वडिलांनी तर म्हणजे ही मुदत संपली की मग वडिलांनी आई आपल्या जायचे कुठेतरी घर शोधा पुन्हा मग तेवढा तो संसार फिरवा पुन्हा म्हणजे शाळा फिरवा यासाठी आईने वडिलांनी पण मेहनत घेतली पण आईने त्यांच्याहून जास्त मेहनत घेतली कारण वडील नोकरी करायचे मग मुद्दाला आणून काहीतरी द्यायची म्हणजे थातून होतं त्यावेळेला पगार पण एवढा नव्हता खाण्याची पण सोय नव्हती अशा परिस्थितीत तिने कसं करायचं मग खानावळी ठेवा संसाराला माझ्या पैशाची मदत नातू आहे. पैसे लागणार आहेत मग ते थोडेफार म्हणजे तिने त्यावेळेला 4 माणसं गोळा करा ती खानावळी करायची
रेशन जाऊन आणायचं, ते पण कुठल्या कुठे रेशन असायची. मग त्यासाठी जाऊन सकाळी ती लाईन लावायची, डोक्यावरनं तेवढं ते ओझं घेऊन यायचं. अच्छा 11 महिने संपल्याच्या नंतर पुन्हा खोली शोधायची, मग ह्याचं त्याचं कडनं माहिती करून घ्यायची. आणि रेशन गोळा करताना तर हजार जणांची म्हणजे विचारायची की बा कोणाचं कार्ड आहे का, हे कार्ड आहे काय, ओळखी काढा, ते करा. शाळेसाठी पण तिने अपार मेहनत घेतली. त्याच्याबद्दल तर काही तिचं म्हणजे खूप म्हणजे खूपच म्हणजे तिने माहेरी पण जेवढा खस्ता केला तेवढं तिने सासरी पण खस्ता काढलेत. आणि आम्हाला तर म्हणजे बोलतात ना विसरू शकतच नाही आणि विसरणं तर नाही, म्हणजे विसरणं म्हटल्यावर ते संपलं सर्व. त्याच्यामुळे तिच्याबद्दल विसरणं हा शब्दच येत नाहीये. म्हणजे ती अशिक्षित असून पण सुशिक्षित पलीकडे ती गेली. म्हणजे आता कोणाला जमेल असं नाही, कारण आता प्रत्येकाला जमते. पण तिचं त्यावेळेला तिने जे काही मॅनेज केलं, त्यावेळेला तिने जे काही सांभाळलं ते खरोखरच एकदम हे होतं. म्हणजे आमच्याकडे लाईट नाही, अच्छा पाण्याची सोय नाही, म्हणजे पाण्यासाठी पण पैसे द्या, लाईटीसाठी पण पैसे द्या, सर्व गोष्टी होत्या. मग ते पाणी घेण्यासाठी पण दुसऱ्यांच्या कळशी, दुसऱ्यांचे मडकं घ्यायचं. मग तिने सांगितल्याप्रमाणे ते पोहोचवायचं. त्याच्या वेळेला आम्हाला कुठे एक हंडा किंवा एक कळशी पाणी मिळायचं. म्हणजे असं पण नव्हतं की ते आहे ते, म्हणजे ते देऊन ते आमच्याकडे यायचं. पण एकच आहे की माझं आईवरती माझं पुष्कळ प्रेम आहे. कारण तिला मुलांची तर आवड, मुलींची पण आवड होते. पण मुलगी नसल्या कारणामुळे ते मलाच मुलगी समजत होते आणि ती माझ्याकडून तशी काम करून घेत होते. माझ्याकडूनच नाही तर आमच्या तिघांकडून पण. पण जास्त मुलगी म्हणून ती मलाच हे नेमणूक करत होती आणि माझ्याकडूनच सर्व काय करत. पण ते तिच्या दृष्टिकोनातून ते बरोबर करत होते. कारण आत्ता पण आम्ही तेच करतोय की मी पण मी माझ्या बायकोला सांगत असतो की आपली पण मुलं आहेत तर आपल्या मुलांना का तसं ठेवावं. तर आपल्या पण मुलांना संस्कार हे चांगले दिले पाहिजे. जसे माझ्या आईने संस्कार दिले मला, तसे संस्कार मी मुलांना पण दिले पाहिजे. कारण ती त्यांच्याकडून पण करून घेतलं पाहिजे. म्हणजे त्यांना पण उद्या जाणीव झाली पाहिजे की आई आणि वडिलांचं महत्त्व का असते, का त्यांनी आम्हाला असं शिकवलं. जर आम्हीच जर संस्कार आपल्या मुलांवरती देणार नाही तर मग शेवटी त्यांना पण काय समजणार नाही. आणि आमच्या आईने हे संस्कार दिले, आई वडिलांनी, त्याच्यामुळे आम्ही ते विसरू शकत नाहीये. आणि खरंच आमचं आई आणि बाबांवरती दोघांवरती पण जास्त प्रेम आहे. चादरीचं हा म्हणजे चादरी होतं, म्हणजे खरोखर तिथे ढोरं राहू शकतात अशा ठिकाणी त्यांनी सुरुवात केली. खारला तिथे ते राहिलेत. म्हणजे तिथे आम्हाला म्हणजे मुलं म्हणजे मीच होतो त्यावेळेला आणि 2 नंबर असेल आम्ही राहिलो. तर मी खूप छोटा होतो पण ते ऐकून होतं मी की त्या ह्याच्यामध्ये तेवढ्या ह्याच्यामध्ये राहून. आणि त्यावेळेला म्हणजे आमच्या इथं वाडीतले होते, वडिलांचे चुलते होते, त्यांनी घेऊन आलेले होते. म्हणजे त्या खोलीत पण तिने काही कुरकुर न करता तिथे ते काढले. त्याच्यानंतर मी ज्या खोलीत बघितलं की आम्ही म्हणजे मालक एका साईडला, मध्ये पार्टिशन काय असेल त्यावेळेला, तर त्यावेळेला तो पडदा असायचा किंवा चादर असायची. पडदा त्यावेळेला येऊ नव्हता, म्हणजे चादर टाकायचे. एका टेक्याला त्यांचा संसार, एका टेक्याला मग हिची चूल लागायची. ते म्हणजे 10 बाय 10च्या खोलीमध्ये, 10 बाय 10च्या खोलीमध्ये पण आम्ही एकाच ठिकाणी राहायचो. एकदम घासायची ते होतं म्हणजे आमचं स्वतःचं पण जे काय झालं असेल ना ते आय थिंक म्हणजे मला असं वाटतं की मी एसएससीच्या नंतर आम्हाला आमचं अस्तित्व म्हणजे आम्हाला स्वतःच घर मिळालं. पण तोपर्यंत ती आपली इकडून तिकडून इकडे नाच तिकडे नाच असाच आपला संसार अक्षरशः 15-18 वर्षापर्यंत तिने तो आपली फिरवतच होती. पण त्यावेळेला तिने कधी रट अशी लावली नव्हती की मला हे नाही मिळत आहे, मला ते नाही मिळत आहे. म्हणजे एकदम म्हणजे बोलतात ना की मला आता काहीतरी आणून द्यावं नवऱ्याने, अशी पण अपेक्षा नव्हती. आणि आता कसं झालं की नाही मिळालं की लगेच राग उसव होते, साहजिकच आहे ते. पण त्यावेळेला तिने कुठलीही असं नव्हतं की मला हे नाहीये तर मला लगेच रागवलं, मला ते नाही. पण त्या परिस्थितीनं तिला कसं वरती यायचं होतं हे तिला माहिती होतं. आणि तिने त्या ह्याच्यातनं तिने सांभाळलं, स्वतःला डेव्हलप केलं. बाबांना पण तेवढी साथ दिली, बाबांनी पण तेवढी साथ दिली. आणि वरती म्हणजे बोलतात ना एक आम्हाला सर्वांनाच म्हणजे मुलांना पण चांगलं शिक्षण दिलं. अक्षरशः म्हणजे बोलतात ना हेड्सऑफच असं बोलणं म्हणजे काहीच नाही. म्हणजे आपण जेवढं काय करू ना तेवढं आम्ही कमीच आहे तिच्यासाठी, प्रत्येकासाठीच आहेत. पण मी तर बोललो ना की आईसाठी तर मी तर काहीच केलं नाही. आम्ही जेवढं करू ना तेवढं एकदम शून्यच आहेत. आता वडील जाऊन 3 वर्ष झालेत, पण खंत वाटते तिला पण कुठेतरी खंत वाटते. त्यावेळेला एवढं सांगणार असते की ठीक आहे आता आम्ही आहोत, जी परिस्थिती होती झालं, सर्व होतं, जे घडणार ते घडणारच आहेत. पण तिला आम्ही असं तुम्ही बसवलं की नाही आम्ही आहोत तुझ्या बरोबरच, वडील पण आहेत, पण तिची कमतरता कुठे भासून घेऊ नको स्वतः तू. आणि त्याप्रमाणे ती आपली आहे म्हणजे ते दुःख पण पचवते. पण ती कधी असं दाखवत नाही की आता नाही मी एकटीच आहे, नवरा नाही माझा तर मी एकटी नाही. तिचं दुःख जरी असलं ना तरी पण ती दाखवत नाही. ती सर्वांमध्येच हसून खेळून कसं राहता येईल त्याचा ती प्रयत्न करत राहते. आहे तो आता लाडको झेल मगासपासून धरून होतो कॅमेरो धरून. आता शेंडे फळीला परवांचा
परबांचा परब म्हटल्यावर पहिली आठवण येते ती बाबांची. बाबांमुळे आज मी जे काय घडलं ते म्हणजे आयुष्यात आई आणि बाबा हे असल्यामुळे आज खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप आहेत. मला एक गोष्ट फक्त सांगावीशी वाटते. ज्यावेळी मी 7वीला होतो आणि म्हणजे म्युन्सिपाल्टी शाळेत होतो, आमचं 10 ते 7 अशी शाळा होती. तर राहायला 7 रस्ता, पण त्यावेळेला शारदाश्रममध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं. म्हणजे असं म्हणायचं होतं की दादा पण शाळा इकडे आहे तिकडे आहे, मग मला पण पाहिजे. त्यावेळेला मग गेलो. त्यावेळी आई आणि बाबा होते आणि 8वीला ॲडमिशन घ्यायचं होतं. तर आता तिकडे डोनेशनची गोष्ट होती की डोनेशन, आणि त्यावेळी आपल्याकडे तेवढं हे नव्हतं, इन्कम नव्हतं. 2000 रुपये वगैरे काहीतरी बाबांचा पगार वगैरे होता. पण अशा वेळेला तिथं नंबर लागला, पण डोनेशन सांगितल्याबरोबर आई आणि बाबांनी खाली गेले. तिकडे म्हणजे शारदाश्रमच्या बाजूला एक सोनार आहे, त्या तिकडे आईने कानातले ठेवले गहात आणि तिने ते ॲडमिशन घेऊन दिलं. यासारखी सुंदर गोष्ट म्हणजे मुलांसाठी एवढं, म्हणजे माझ्यासाठी एवढं केलं, तेच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि आज म्हणजे परिस्थिती हालाकीची होती, वेळही खूप वाईट होती आमची, पण त्या ह्याच्यात पण दोघांनी म्हणजे आईने आणि बाबांनी खूप घडवलं आणि ती गोष्ट जाणीव करून दिली. आज जाणीव असते की आपण 1 रुपया खर्च करतो तर कसं करायला पाहिजे, माणसांबरोबर राहायचं तर कसं राहायला पाहिजे. ही खरी शिकवण आई आणि वडिलांमुळेच मिळाली. त्यामुळे आज कळतं की कसं राहायला पाहिजे आणि कसं जगायला पाहिजे. आई खूप खूप शुभेच्छा, अशीच तो आयुष्यामध्ये राहा. असंच बाबांचं तुम्ही हा. राहा आणि व्यवस्थित म्हातारी शितारे व्हा, पोरांका आपल्या सांभाळा व्यवस्थित. नानाचे तू मोठे असेपर्यंत काहीच त्यांची problem लग्न बिग्न दाखवू व्यवस्थित, शिक्षण बिक्षण त्यांना व्यवस्थित द्यावा. काय धन्यवाद. या करू नको. हम्म. काय तुमचं झालं दुखणं बघणं असला तर मी माका सांगा. मम्मीने ना माझ्यासाठी खूप केलंय. मम्मी मला सांगायची अगोदर की ना तिने प्रत्येक औषध मला द्यायच्या अगोदर स्वतः टेस्ट केलेला आहे. प्रत्येक मम्मी करते ते माहितीये, पण माझ्या मम्मीने माझ्यासाठी खूप खास केला. माझ्या स्कूलमध्ये माझी हेल्प केली, माझ्या प्रोजेक्ट्स मध्ये हेल्प केलेली मम्मीने मला. चला आता माझ्या चेडवाचे 2 शब्द झाले आणि आता मालवणी जील. माझ्या मम्मीने पण खूप काय केलंय. मी एवढे प्रोजेक्ट नाही केले तेवढे तिने माझे प्रोजेक्ट केले. टीचर वगैरे झाली वाट लागली आता. आता मार्क पडतील. मम्मी माझ्यासाठी खरोखर खूप करते. आय लव्ह माय मम्मी अँड पप्पा ऑल्सो. पप्पा पण खूप काय करतात माझ्यासाठी. जे मला पाहिजे असं ते देतात मला. म्हणजे माझी आई आज या जगात नाहीये, पण एकच गोष्ट सांगणार, लांब लचक अशी काही लिस्ट नाहीये. आहे भरपूर, तिचे पण कष्ट आहेत, सगळा असा. तिने पण भरपूर आपल्या आयुष्यात चढ उतार बघितले आई वडिलांनी. पण एकच सांगते की माका आजपर्यंत कधी असं दिवस आठवलं नाही की माझी आई आजारी असतात आणि अंथरुणावर पडलेली असतात आणि आम्ही शाळेतून भुकेन व्याकुळ होऊन घरात इल्लेलो असतात आणि किचन मध्ये काही एक बनवलेलं नसतात. असं मी कधीच दिवस बघूक नाही की आई आजारी होती आणि आमका शाळेत जाऊक गावाक नाही किंवा खाऊक काय गावाक नाही. त्याच्यामुळे मी खरंच सांगते, आईची उणीव जी आहे ना ती आई नसताना खरी भासता. आणि आई झाल्यानंतर जाणीव पण होता की मुलांसाठी आजारपण काय, सगळ्याच गोष्टी सोडूचे लागतात. अशी प्रत्येक आई करता. त्या प्रत्येक आईक माझ्याकडनं सलाम. आता मस्त असा आई विषयी झाला आमचा. या छोटो असांदे की मोठो असांदे तुमका बघूचा लागतला. असं मातृदिनाच्या तुम्हाला मोठो झालो. आई विषयी किती बोलायचं तरी म्हणतात ना, दिवस रात्र वर्ष कमी पडतील एवढा आई विषयी आहे. तुमच्या आई विषयी हा, एक शब्द बोला. ही पण एक शब्द बोला. आई विषयी काय बोलायचं नाही. आई नाही तर तिची उणीव दिवस रात्र असा कुठला दिवस जात नाही का आई विषयी आठवत नाही. आईची आठवण येत नाही. आई आठवत नाही असा कुठलाही दिवस जात नाही, कुठलाही क्षण नाही. म्हणून कधीही लागलं काही लागलं तर पहिला आई गच येतं. आई ग उठता बसते वेळी पण माझ्या तोंडातून आई ग येतं, म्हणजे तिची आठवणच. माझ्या आईबद्दल मी काय बोलू. पहिलं मला आधी रडायला येतं, माझ्या आईची आठवण येते. कारण माझ्या आईने खूप केलंय माझ्यासाठी. आणि जेव्हा मी कोरोनामध्ये होतो, म्हणजे हे क्वारंटाईन होतो, मुंबईवरून गावाला गेलो, तेव्हा म्हणजे माझ्या आईने एकच शब्द बोलली. सगळी लोक बोलत होती तेव्हा की हे दिवस दारावर बसले नाही. अजूनपर्यंत ते वाक्य माझ्या कायम लक्षात राहिलं.
म्हणजे कुठलाही दिवस जाग्या म्हणजे दारावर बसलेला राहत नाही, ती परिस्थिती राहत नाही, ती परिस्थिती निघून जाते, चांगले दिवस येतात. हे माझ्या आईने आजपर्यंत म्हणजे ते वाक्य मी अजून लक्षात ठेवलेलं आहे. खूप केलंय माझ्या आईने माझ्यासाठी, सांगूच शकत नाही एवढं केलंय. प्रत्येकाची आई हा, करते. सगळ्यांची आई करते, सर्वांच्या आईने केलं. हा, खाली कमेंट मध्ये नक्की सांगा. जसे आमच्या छोट्या आता आमच्या अशा गोड कडू आठवणी आहेत. आता बघा तिचे आई आहे तरी तिचे एवढे डोळे भरले. आम्हाला आई नाहीये तर आम्हाला किती काय वाटत असेल, पण ते तुम्हाला कसं सांगणार. मला मला डिलिव्हरीच्या किती- वेळेला माझ्या आठवलं की हो, आई नाही, जेव्हा आई होतो तेव्हा आईचं महत्व आठवतं. पण आईच्या विषयी बोलायला खूप काही आहे. आम्ही आता थोडासा मोठा केलेला आहे प्रोग्राम, पण तुम्ही तो बघा आणि तुमच्याही काय सुख दुःख असतील, आईविषयी आठवण असेल खाली तर तुम्ही कमेंट मध्ये लांब नक्की नका लिहा. comment असली तरी चालेल, आम्ही वाचू आणि आम्हाला अगदीच आवडली तर आम्ही ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये बोलूनही दाखवू. शिल्पाने पण बोलली ना की आईचं तिने सांगितलं, कोरोना काळात आमची परिस्थिती तर एकदमच भयानक होती आणि जो काय आम्ही अनुभवलो ना तो आयुष्यभर म्हणजे बोलतात ना सरते शेवटी आमच्या बरोबर तो निघून जाईल एवढा आम्ही हे केलं. म्हणजे खूपच आमची परिस्थिती बेकार होती. ठीक आहे, आम्ही तिघं भावांनी कसं तरी, 2 भाऊ होते माझे, ते एकमेकां म्हणजे जवळी साधून काय कसं त्यातून बाहेर आपल्याला पडायचं आहे त्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले आणि राहिले. म्हणजे त्या परिस्थितीनं बाहेर काढण्यासाठी दोघा भावांची पण खूप मेहनत होती. तसंच दोघा भावांची पण म्हणजे त्यांच्या बायकांची पण तेवढीच आम्हाला मदत होती. म्हणजे आम्ही ज्यावेळेला गेलो, म्हणजे मी, माझे बाबा, माझी आई, माझी मिसेस, माझी 2 मुलं, आता हे बोलू नये पण असं झालेलं होतं की म्हणजे आम्ही तर 1-2 महिने मुलाला बघितलंच नव्हतं. माझा 3 नंबर भाऊ म्हणजे त्याच्याकडेच तो मुलगा तो, आणि त्यावेळेला त्याचं वयच काही नव्हतं. मुलगी एका साईडला, आई एका साईडला, मी एका साईडला. त्या ह्याच्यात आम्ही बाबांना गमून बसलो. म्हणजे एकदमच परिस्थिती वाईट होती. म्हणजे आम्ही बाबांना बघू पण शकलो नाही त्यावेळेला तुम्हाला सर्वांना माहिती असेल की काय परिस्थिती होती. आता राहिलं होतं आमचं शेवटचं फक्त ध्येय होतं आईकडे, कारण तिला त्यातनं सावरायचं. ती त्यातनं सावरली, तिला माहितीच नाही तरी पण तिला माहिती झालं की असं असं झालंय, पण तिने बघितलं पण नाही. म्हणजे त्या कठीण परिस्थितीत पण तिने कसं जीवावरती ना दगड ठेवला असेल की माझा नवरा नाहीये या जगामध्ये आणि मी त्याला बघितलंच नाहीये. म्हणजे सर्वात प्रथम ती घरी आली, 14 दिवस क्वारंटाईन राहिली. माझा 2 नंबर भाऊ तिच्या समोर राहण्याची तयारी होती, तरी पण तिनं सांगितलं की नाही, तू तुझ्या कुटुंबाबरोबर राहा, मी इथे एकटीने राहील. एवढं धाडस तिच्याकडे होतं की घरात एकटं राहून करून खायचंय आणि माझ्याकडे कोणच नाही. मग मी आलो, मग माझी मिसेस आली, पण बाबा येऊ शकले नाहीत आणि तिला ते कळालेलं होतं की नाहीये ते. पण त्या 14 दिवसामध्ये तिने ते ठेवलं आणि ज्यावेळी आम्ही तिला सांगितली तिथं परिस्थिती आणखीनच बेकार होती, कारण आम्ही तिघंही एकाच त्यामध्ये होतो, तिथं कोणच करण्यासारखं नव्हतं. मग त्यावेळेला तिची परिस्थिती काय झाली विचार करा. पण मुलं माझी कशी राहतील स्टेबल तो विचार करून तिने ते दाखवलं नाही दुःख, तिनं स्वतःच्या दाबून ठेवलं. आणि सर्वात शेवटी सांगायचं म्हटल्यावरती की आम्ही ज्यावेळी गावी गेलो, म्हणजे माझ्या बहिणी, माझ्या मिसेसची बहीण आहे, आम्ही तिकडे गेलो, तिकडे आईला ठेवलं. तिकडे त्यांनी पाहुण्यांनी पण खूप मदत केली. म्हणजे त्यांनी गेली ते शिरगावला, म्हणजे आनंद दोपटे आणि माझी मिवणी सरिता दोपटे. मी 1 महिना राहिलो, 1 महिन्यानं आम्ही मुंबईला आलो. आम्ही फोन करत होतो, इकडून पाठवत होतो, पण त्या माणसाने म्हणजे माझा साडू त्याने तर आईला 6 महिने म्हणजे 7 महिने म्हणजे धावत येत होता आणि माका घेऊन पण आहे, तू घाबरू नको, डॉक्टरकडे मी उकलून नेईन तुला. म्हणजे मुलं म्हणजे एवढी आमची होती ना की त्याच्यात पण त्यांनी खरंच म्हणजे आम्ही तिघही असताना पण त्यांनी कधी असे भाग जाणून दिले की भाऊजी आई ते तर बिंदास तुम्ही राहा. ते माझ्या आईप्रमाणे त्यांना तिचं देखभाल 6-7 मध्ये म्हणजे जवळजवळ आम्ही मे मध्ये जून मध्ये गेलो ते डिसेंबर पर्यंत तर आम्ही तिथे होते, आई आणि माझी बायको आणि माझी 2 मुलं. भावाने पण माझं तेवढं बोलून चालू नव्हते, मदत करत नव्हतं, पण त्या माझ्या भावाजींनी मदत केली. म्हणजे आईसाठी तिने केलं ना खरंच. म्हणजे एक तर त्यांचे पण म्हणजे अगणित उपकार आहेत त्या व्यक्तीचे की माझ्यासाठी माफ केल्याने बाबा कष्ट कधो पण रात्रीचे उठाने यायचे. एकच फक्त राहिला की बाबा असायला होते, त्यांची जाणीव म्हणजे उठता बस त्यांची जाणीव व्यवस्थित राहते. म्हणजे ती मला तसं नाही, म्हणजे दोघा भावाने पण आहे ती की खरंच बाबा हवा म्हणजे वय नव्हतं पण त्याचे जाण्याचं, पण ते पाहिजेच होते. आताच्या घडीला पण ते हवे होते. आताच्या घडीला असं नाही, म्हणजे ते पाठी हवे होते असं नाही ते होते. म्हणजे कधी कधी असं आठवलं की मनाला चटका लागतो की का असे पटकन हे आले ते काय करणार, ते घाबरले एकदम गेले ते. बघा. बाकी आमचं मस्त पैकी कुटुंब आमचं कसं हसरं खेचरं आहे.
कुटुंबाबद्दल कुठलंही हे नाहीये. त्यांना कोणी कोणाचं दाबूनच काय झालं ठेवलं. असेल पण कुटुंब कसं होतं हॉस्पिटलला ते त्यांना राहते. फक्त दाबूनच एक व्यक्ती ठेवलं. घरामध्ये अरे नाही ना, काही त्याचं दुःख शेवटपर्यंत काही राहते. त्यांचा का माहिती? बंदच त्यांचा तोंड पण बंद केलेला होता. पण काही असो, बाबा नाहीत तरी पण ही मुलांसाठी उभी राहिली आणि मला किती वाटतं काय आजारातून ती उभी ते राहिली. नसली. जाऊ दे, मी जर माझे अशीच राहिली तर पोरगे माझी तर मुलं काय व्यवस्थित करतील? राहतील. व्यवस्थित राहतील हा. म्हणून आपण उभी आणि मी राहू. आता मुलांकडेच बघते. मी ना माझा नवरा गेला तर मी म्हणत नाही माझा नवरा गेला मी कसा आता कसं करू. आहे माहितीये, या कडू आठवणीमधलं एक गाणं काय ते माहितीये, ए आई. मला आठवण येते. प्रत्येक मूल आपल्या आईकडे लाडाने हट्ट करतो. ते आहे आई म्हटली की हट्ट आला मुलाचा. चला बोला, ए आई मला पावसात जाऊ दे. गाणं नाही ऐकलं? ए आई चिंब चिंब होऊ दे. ही मुलं आजकालची काय बोलत नाही. ए आई असा हट्ट प्रत्येक मुलाने आपल्या आईजवळ आहे करावा. आणि आता हा आमचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. परब किचन लाईक शेअर Share, सबस्क्राईब. subscribe. तुम्हाला आई असेल नसेल तिच्या कडूगोड आठवणी कमेंट मध्ये नक्की सांगा. आम्ही नक्की वाचू. पुढच्या व्हिडिओ मध्ये ती वाचायचा प्रयत्न सुद्धा करू. आईविषयी बोलायचं भरपूर आहे पण आता आम्हाला वेळेचं पण बंधन आहे. चला, कसा वाटला तो नक्की सांगा. परब किचन जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब करा. ह्यांच्या आई नेहमी हसत राहा, खात राहा. कुठे गेला शोध? माईक शोधत होते है ना, होय कसं गेलो. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन व्हिडिओ आणि रेसिपीसाठी परब किचन. धन्यवाद.